नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या स्टुडंट ब्रिज चॅनल वरती। आपण बघत आहात जीनियस गणित। या गणिताच्या माध्यमातून आपल्याला सर्व घटकातल्या विद्यार्थ्यांना गणितामध्ये आपल्याला परफेक्ट बनवायचं मित्रांनो। स्पर्धा परीक्षेला तयार करायचं मित्रांनो। स्पर्धा परीक्षेला तयार करत असताना त्यामध्ये इंग्रजी माध्यमाची मुले असतील, सेमीचे असतील, मराठीचे असतील, ग्रामीण भागातली मुलं असतील, सर्व प्रकारच्या अगदी 5वी पासून तर 10वी पर्यंतच्या 12वी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या पोलीस भरती परीक्षा असेल किंवा कुठली परीक्षा असेल, स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, सर्व घटकाच्या सर्व समावेशक असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण कॉम्पिटिटिव्ह एक्झामला विद्यार्थी तयार करतो आहोत मित्रांनो। आजचा घटक मी घेऊन येत आहे लसावी, लोएस्ट कॉमन मल्टिप्लाय। बघूया मित्रांनो, लसावी लोएस्ट कॉमन मल्टिप्लाय 3 पद्धतीने लसावी काढता येतो मित्रांनो। ज्याप्रमाणे मसावी 3 पद्धतीने काढता येतो त्याचप्रमाणे लसावी देखील 3 पद्धतीने काढता येतो। त्या तिन्ही पद्धती आपण बघूया। नंबर 1 ची पद्धत आहे मित्रांनो विभाज्यांची यादी पद्धत, पार्टिशन ऑफ लिस्ट। दुसरी पद्धत आहे मित्रांनो मूळ अवयव पद्धत, स्वतंत्रपणे द बेसिक ऑर्गन सिस्टम ऑफ डिफरंट। मूळ अवयव पद्धत मित्रांनो एकत्रितपणे द बेसिक ऑर्गन सिस्टम इज वन। उदाहरण घेऊया मित्रांनो 18, 9 आणि 12 यांचा लसावी किती। आपण यांचा लसावी फाइंड करूया। यादी पद्धत वापरूया मित्रांनो। यादी पद्धतीने आपण आता हेच उदाहरण डबल या ठिकाणी लिहून घेऊया। 18, 9, 12 यांचा लसावी किती। यादी पद्धतीने आपल्याला विभाज्य शोधायचे मित्रांनो। अतिशय सोपी पद्धत आहे यादी पद्धत। म्हणजे काय मित्रांनो, जी संख्या आहे, जो पाडा आहे, ती संख्या त्यात प्लस करत चालायची। उदाहरणार्थ 18 मध्ये 18 मिळवले 36, 36 मध्ये 18 मिळवले 54, 54 मध्ये 18 मिळवले 72, 72 मध्ये 18 मिळवले 90, 90 मध्ये 18 मिळवले 108, 108 मध्ये 18 मिळवले 126। अशा पद्धतीने मॅक्झिमम संख्येनुसार, पाड्याच्या संख्येनुसार मॅक्झिमम 5, 6, 7, 8 अशा पद्धतीचे अवयव शोधून ठेवायचे। हे डिवायझर आपण शोधून ठेवायचे। 9 चे विभाज्य काढायचे मित्रांनो। 9 मध्ये 9 मिळवले 18, 18 मध्ये 9 मिळवले 27, 27 मध्ये 9 मिळवले 45, 45 मध्ये 9 मिळवले 54, 54 मध्ये 9 मिळवले 63। अशा पद्धतीने 72, 81, 90, 99, 108, 117, 126 या पद्धतीने आपण शोधून ठेवायचे मित्रांनो। आता 12 चे सर्व विभाज्य शोधायचे मित्रांनो। 12 चे सर्व विभाज्य शोधण्यासाठी आपल्याला 12 सुरुवातीला येणार। 12 च्या नंतर 12 मध्ये मिळवले 12, 24, नंतर 36, नंतर 48, नंतर 60, नंतर 72, 84, 96, 108, 120, 132, 144, 156 हे सगळे 12 चे विभाज्य आहेत मित्रांनो। आता याच्यामध्ये आपल्याला 12, 18 व 9 चे सामायिक विभाज्य आपल्याला शोधायचे मित्रांनो। तिन्ही पाड्यामध्ये किंवा तिन्ही ठिकाणी आलेले विभाज्य शोधूया। कॉमन डिवायझर शोधूया मित्रांनो। सामायिक विभाज्य 36 कॉमन आहे, 72 कॉमन आहे, 108 कॉमन आहे आणि 144 कॉमन आहे मित्रांनो। म्हणून याच्यामध्ये जो सगळ्यात कॉमन असलेला सगळ्यात लहान जो आहे, लघुत्तम जो आहे तो 36 आहे मित्रांनो। म्हणजे 12, 18 व 9 यांचा सामायिक विभाज्य जो आहे, कॉमन डिवायझर जो लघु, ज्याला स्मॉलेस्ट म्हणता येईल, सगळ्यात लहान, तो 36 आहे। म्हणून यांचा LCM किंवा यांचा लसावी आहे मित्रांनो 36। पुढचा एक उदाहरण घेऊया मित्रांनो 30, 36 व 90 यांचा लसावी किती। मित्रांनो आता नवीन पद्धतीने आपण शोधण्याचा प्रयत्न करत आहोत। या ठिकाणी आता आपण गुणाकार पद्धत शोधणार आहोत। मूळ अवयव पद्धत जिला म्हणतो त्या पद्धतीने तुम्हाला मूळ अवयव पद्धतीने मी शिकवलेलं आहे। तुम्हाला ते प्रॅक्टिस मध्ये जमून जाईल। आता आपण बघूया 30 चे मूळ अवयव आलेले आहेत मित्रांनो 2 गुणिले 3 गुणिले 5। 36 चे मूळ अवयव आलेले आहेत मित्रांनो 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3। त्याचप्रमाणे 90 चे मूळ अवयव मिळालेले आहेत मित्रांनो 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 5। आता बघा SCF साठी आपल्याला कॉमन आणि अनकॉमन, सामायिक व असामायिक असे अवयव शोधायचे मित्रांनो। तर सामायिक अवयव याच्यामध्ये आहे बघा 30 मध्ये 2 आहे, 36 मध्ये 2 आहे, 90 मध्ये 2 आहे म्हणून 2 एकदा घेतला मित्रांनो। त्याच्यानंतर 30 मध्ये 3 आहे, 36 मध्ये 3 आहे आणि 90 मध्ये 3 आहे म्हणून 3 सुद्धा एकाच वेळा घेतला मित्रांनो। त्याच्यानंतर बघा मित्रांनो जो अनकॉमन आहे, जो उरलेला आहे तो 2, 36 मध्ये 2 एक असा अवयव आहे की तो 90 मध्ये नाही, 30 मध्ये नाही, तो पण आपण घेतला मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो 3 हा मूळ अवयव 36 मध्ये देखील आहे, दोघात कॉमन असल्यामुळे त्याला एकदाच घेतला मित्रांनो। आणि राहिला 5 हा 30 मध्ये आणि 90 मध्ये कॉमन आहे मित्रांनो, दोघात कॉमन असल्यामुळे त्याला सुद्धा एकदाच घेतला मित्रांनो। लक्षात घ्या, जे दोघात कॉमन आहे ते सुद्धा एकदा घ्यायचे, जे तिघात कॉमन आहे ते सुद्धा एकदा घ्यायचे आणि जे कॉमन नाहीत, अनकॉमन आहे ते सुद्धा सर्व घ्यायचे। मराठी भाषेत सांगायचे म्हणजे जे सामायिक आहेत, दोघात सामायिक आहेत ते एकदा घ्यायचे, तिघातही सामायिक आहे ते सुद्धा एकदा घ्यायचे आणि जे सामायिक नाहीत त्यांना सुद्धा एकदा घ्यायचं। म्हणजे 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 यांचा गुणाकार येतो मित्रांनो 180। मग मूळ अवयव पद्धतीने 30, 36 व 90 यांचा लसावी म्हणजे SCF येतो मित्रांनो 180। तिसरी पद्धत आहे मित्रांनो
मूळ अवयव पद्धत एकत्रितपणे ही सगळ्यात सोपी आणि भागाकाराचा नियम लागू होणारी पद्धत आहे मित्रांनो. द बेसिक ऑर्गन सिस्टम इज 1 ही पद्धत आपण शिकणार आहोत. मूळ अवयव पद्धत एकत्रितपणे 16, 40 व 56 यांची आपण लसावी एकत्रितपणे काढणार आहोत मित्रांनो. 16, 40 व 56 यांचा लसावी किती? त्यासाठी मित्रांनो मी काही कॉलम या ठिकाणी घेतो. 16 साठी, 40 साठी व 56 साठी मी 3 कॉलम घेतलेले आहे आणि भाग देण्यासाठी मी पहिला कॉलम घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी पहिली संख्या मांडणार आहे 16, दुसरी मांडणार आहे मी 40, तिसरी मांडणार आहे मी 56. मित्रांनो तिघही संख्येच्या एकक स्थानी बघा 16च्या एकक स्थानी 6 आहे, 40च्या एकक स्थानी 0 आहे आणि 56च्या एकक स्थानी 6 आहे. म्हणजे तिन्ही संख्येला 2 ने भाग जातो म्हणून मी पहिल्या कॉलम मध्ये 2 घेणार आहे मित्रांनो. आता 2 ने भाग जातो, बे 8 16 म्हणून 16च्या खाली 8 लिहिणार आहे. बे 1 बे बेदुनी 4 आणि बे 0 0 40च्या खाली 20 लिहिणार आहे. बे 1 बे बेदुनी 4 उरला 1 आणि बे 8 16 म्हणून 56च्या खाली मी 28 लिहिणार आहे. 8, 20 आणि 28 या तीनही संख्येला 2 ने भाग जातो मित्रांनो, कारण एकक स्थानी 0 आहे म्हणून 2 घेऊया. बे 1 बे बेचोक 8 म्हणून 8च्या खाली 4 घेऊया. बे 1 बे बे 10 20 म्हणून 20च्या खाली 10 घेऊया. बे 1 बे आणि बेचोक 8 आता या तीनही संख्येला 2 ने भाग जातो मित्रांनो म्हणून 2 घेऊया. बे 1 बे बेदुनी 4 त्यानंतर बे 5 10 आणि त्यानंतर बे 7 या ठिकाणी 2 ने पहिल्या संख्येला 2 ने भाग जातो म्हणून 2 घेतले. बे 1 बे पुढची 5 आणि 7 तशीच राहील कारण त्यांना 2 ने भाग जात नाही. आता मित्रांनो बघा 2 ने भाग पहिल्या संख्येला 2 ने भाग गेलेला आहे. आता तो एक तसाच खाली येईल. आता आपल्याला पुढचा अंक घ्यायचा आहे. 5 ला भाग जाणारी संख्या 5च आहे म्हणून 5 घ्यायचे. खालच्या कॉलम मध्ये 1 येईल मित्रांनो. 5 1 5 तिथेही 1 येईल. 5 ने 7 ला भाग जाणार नाही म्हणून तिथं 7 येतील. आता पुन्हा 7 ला भाग जाणारी संख्या 7च आहे म्हणून 7 घेऊया. 7 ने 1 ला भाग जाता तिथे 1च राहील आणि 7 1 7. 16, 40 व 56 यांचे जे मूळ अवयव आलेले आहेत 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 7 यांचा गुणाकार आपण करणार आहोत मित्रांनो एकत्रितपणे. 16, 40 व 56 यांचा लसावी आलेला आहे मित्रांनो 560. पुढचे गणित आपल्याला बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि स्टुडंट ब्रिज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ मोफत पाहत राहा मित्रांनो. पुढील भागात आपण बघणार आहोत अपूर्णांक म्हणजेच फ्रॅक्शन.